शिवसेनेचो बंडखोर फुडारी एकनाथ शिंदेन 42 आमदारांक घेवन शक्ती प्रदर्शन केल्या उपरांत शिवसेनेन नमळाईची भूमिका घेतल्या। आमदारांच्या बंडाक लागून शिवसेना पक्ष सोंपचो ना। ह्या आमदारांनी परतून वेचून येवन दाखोवचें अशें आवाहन दिवपी संजय राऊतान कांय वरां भितरूच पलटी मारल्या। बंडखोर आमदारांनी मुंबईत येवन जर उद्धव ठाकरेची भेट घेवन आपले म्हणणे मांडले तर शिवसेना महाविकास आघाडी सरकारांतल्यान भायर सरपाक तयार आशिल्ल्याचें संजय राऊतान जाहीर केलां। मजगतीं शिवसेने हे नमळाईचे भुमिकेवेल्यान काँग्रेस बरीच तिडकल्या। महाविकास आघाडी तोडून शिवसेनेक भाजपा वांगडा वचपाचें आसल्यार ताणें अशें अधिकृत सांगचें अशें काँग्रेसीचो ज्येश्ठ फुडारी पृथ्वीराज चव्हाणान उलोवन दाखयलां। विशेषतः जे स्वतःला बछडे वाघ वगैरे समजून घ्यायचे तर ते म्हणजे पक्ष नाही। आपण जो काल रस्त्यावर पाहिला तो पक्ष आहे आणि हा पक्ष अद्याप मजबूत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष मजबूत आहे। 4 आमदार, अजून कोणी 2 खासदार, 2 नगरसेवक गेले म्हणजे पक्ष गेला असं नाही होत। आणि हे का गेले आहेत सोडून याची कारणं लवकरच समोर येतील। तरीही त्या सगळ्यांची चर्चा सुरू। अजूनही त्यातले काही लोक आमच्या संपर्कात येत आहेत, आम्हाला कसं जबरदस्तीनं नेलंय तिकडे। आता आज 2 आमदारांची आमच्या पत्रकार परिषद आहे, नितीन देशमुख आणि कैलास पाटील। ते तुम्हाला सगळी कथा सांगतील। अशा प्रकारे किमान 17 ते 18 आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या कब्जामध्ये आहेत। कोण म्हटलं आपल्याला? मुख्यमंत्र्यांनी आमदारांना आवाहन केलेलं नाहीये। या आमदारांनी परत निवडून येऊन दाखवावं। मुख्यमंत्र्यांनी आमदारांना आवाहन केलेलं नाहीये। मुख्यमंत्र्यांनी आमदारांना आवाहन केलेलं नाहीये। जे आमदार आता या क्षणी महाराष्ट्राच्या बाहेर आहे आणि त्यांनी हिंदुत्वाचा वगैरे काही मुद्दा उपस्थित केलेला सामने देखता या सर्व आमदारांची इच्छा जर असेल, हे मी जबाबदारीनं बोलतो, या सगळ्या आमदारांची इच्छा आणि भूमिका असेल की महाविकास आघाडीतून शिवसेनेनं बाहेर पडलं पाहिजे आणि एक वेगळा विचार केला पाहिजे। त्यांनी आधी महाराष्ट्रात यावं, मुंबईत यावं आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी अधिकृतपणे शिवसेना पक्षप्रमुखांसमोर त्यांनी मांडावी। त्यांच्या मागणीचा नक्की विचार होईल, पण आधी मुंबईत याची हिंमत दाखवा। तिथे बसून तुम्ही पत्रव्यवहार करू नका। तिथे बसून पत्रव्यवहार करू नका। इथे मोबाईलवर, व्हॉट्सअपवर किंवा अन्य ट्विटरवर आपण पक्के शिवसैनिक आहात, आपण शिवसैनिक असल्याचं सांगताय, आम्ही शिवसेना सोडणार नाही असं सांगताय, पण आमची भूमिका फक्त सध्याच्या सरकारविषयी आहे। त्या सरकारमधून महाविकास आघाडीतून शिवसेना बाहेर पडायला तयार आहे। तुम्ही इथे येण्याची हिंमत दाखवा, समोर उद्धव साहेबांसमोर या आणि भूमिका मांडा। नक्की तुमच्या भूमिकेचा विचार होईल। 24 तासात परत या। हे मी परत सांगतो, मी जबाबदारीनं आणि हवेतले हे मी भूमिका मांडत नाहीये।